नमस्कार, सुस्वागतम. मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मँगो केक. हा एकदम जाळीदार, स्पॉन्जी आणि छान असा मँगो केक तयार होतो. आपल्याला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा मराठी कट्टा किचन आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट ॲड करायला देखील विसरू नका. प्रथम आपण एक कुकरचं भांडं घेणार आहोत आणि ते तापायला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये साधारण अर्धा किलो आपण मीठ ॲड करणार आहोत आणि हे झाकून आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. झाकणाची आपण शिट्टी आणि रिंग दोन्ही काढणार आहोत. आपण इथे 1 कप मँगो पल्प घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण 3/4 कप साखर घालणार आहोत आणि आपली मँगोची प्युरी जी आहे ती रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा फूड कलर जो आहे तो ॲड करणार आहोत. एक टीस्पून आपण इथे विनेगर घेतलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण छान फेटून घेणार आहोत. ते आपण साधारण 2 कप मैदा वापरलेला आहे. एक चाळणी ठेवून आपण त्याला सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते आपण ॲड करणार आहोत, म्हणजे ते ॲटम्स जे आहेत ते हलके होतात, त्याच्यामध्ये एअरेशन तयार होतं. आता आपण इथे 1 टीस्पून बेकिंग पावडर ॲड करणार आहोत आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा. साधारण आपण इथे अर्धा कप तेल वापरणार आहोत. तेल वापरताना शेंगादाणा तेल, फिल्टर्ड तेल हे कधीही वापरू नये. साधं रिफाइंड ऑइल जे आहे तेच वापरावं. कट अँड फोल्ड मेथडने आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये 1/4 चमचा मीठ वापरणार आहोत. आणि 1/4 कप आपण दूध घालणार आहोत. केकचं जे भांडं आहे त्याला आपण ग्रीसिंग आणि डस्टिंग करून घेणार आहोत. याच्यामध्ये खालच्या बाजूला तुम्ही बटर पेपर घालू शकता किंवा साधा जो पेपर आहे त्याला देखील तेल लावून ठेवू शकता. कुकरमध्ये आपण या पद्धतीने खालच्या बाजूला स्टँड ठेवणार आहोत आणि त्याच्यावर आपण केकचं भांडं ठेवणार आहोत.
झाकण लावून सुरुवातीला आपण याला 10 मिनिट हाय फ्लेमवर हा कुकर ठेवणार आहोत आणि नंतर अर्धा तास आपण याला लो फ्लेमवर भाजू देणार आहोत। केक झाल्यानंतर आपल्याला हा पेपर काढून टाकायचा आहे। केक अत्यंत छान आणि जाळीदार असा होतो, एकदम छान फुलतो। आपल्याला ही रेसिपी कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा मराठी कट्टा किचन। थँक्यू।